कणकवलीच्या निवडणुकीच्या निमित्ताने काही महिन्या अगोदर जी टाकलेली कणकवलीमध्ये एका मटका याच्यावर धाड, मला जसा निकाल आला जसं मी तुम्हाला सल्ले देणारे 100 तयार झालेले आहेत, येऊन सांगतात की नितेशजी ती धाड मारता कामा नये होती हो. सगळे मटकेवाले तुमच्या विरुद्ध एकत्र झाले, त्यांनी काय ती पिगमी जमा केली आणि तुमच्या विरुद्ध पैसे लावले आणि म्हणून तुमचा उमेदवार पडला. मला अच्छा, कणकवलीचा निकाल नगरपालिकेचा कसाही असला तरी कोणाला वाटत असेल की सगळे एकत्र मिळून अगर या नितेश राणेला अशा पद्धतीने घाबरत असतील तर फक्त जरा थोडा काळ द्या. या मी पालकमंत्री असेपर्यंत कोणालाही आमच्या जिल्ह्याला अवैध धंदे करायला देणार नाही, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. काय ताकद लावायची तर लावा, आम्ही पण इथे सगळे तयारीचे लोक आहोत. आम्ही काय आता कळलेलं आहे कोण कोण कसं कसं कुठे कुठे फोन केले, सगळ्या जणांना उत्तर भेटली. पण ही भूमिका आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी माझी आहे.